नमस्कार, स्वाद मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करूया मटर पनीर. मटर पनीरसाठी घेते मी एक कांदा आणि एक टोमॅटो. जेवढा कांदा घेतला आहे तेवढाच टोमॅटो घेणार आहे. सुरुवातीला आपण हा कांदा चांगला परतवून घेऊयात. कढई मी तापायला ठेवलेली आहे. तेल घालते याच्यामध्ये. चार पाच चमचे मी आत तेल घातलेलं आहे. हा वाटीभर कांदा अशा प्रकारे कांदा चांगला तळून घ्यायचा आहे. या भाजीसाठी जे वाटण बनवायचं आहे त्यासाठी मी घेते 3 काजू आणि खसखस 3 चमचे. अगदी छोटा चमचा घेतलेला आहे. यामध्ये कोमट पाणी घालून अर्धा तास भिजवून ठेवेल. कांद्याचा रंग बदललेला आहे, तेलही सुटलेलं आहे. आता यात टाकते मी टोमॅटो. टोमॅटो नरम होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. वाटण्यासाठी मी आलं आणि लसूण घेतलं आहे. आल्याचे बारीक तुकडे करून घेते. लसणाच्या 9-10 पाकळ्या आहेत. आलं आहे, जिरं घालते. खसखस आणि काजू अर्धा तास भिजवले होते. यातलं थोडं पाणी काढून घेते आणि ते पण यात टाकणार आहे मी. गार झालेला कांदा आणि टोमॅटो आहे. हे अगदी बारीक वाटून घेते. आता हे असं बारीक केलं आहे. यामध्ये मी अजून पाणी टाकून अजून बारीक करते. अगदी बारीक वाटण झालेलं आहे हे. कांदा आणि टोमॅटोचं पहिलं हे तेल उरलेलं आहे. यातच मी फोडणी देते. यात आता आपण वाटण तळून घेऊया. हे वाटण आता तळून घेऊया आपण. यामध्ये मी घालते 1/2 चमचा कसुरी मेथी. हा आहे किचन किंग मसाला. हा सपाट 1 चमचा टाकूया. थोडाच टाकायचा आहे. हळद, तिखट टाकते. अडीच चमचे
यात मी टाकते वाटीभर वाटाणे, फ्रोझन वाटाणे ते. यात आपण पाणी घालूया. जशी आपल्याला भाजी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे आपण पाणी घालू शकतो. मीठ घालते चवीप्रमाणे मीठ. वटाणे शिजेपर्यंत आपण ही भाजी शिजवू देऊया, तोपर्यंत मी पनीर परतवून घेते. यामध्ये मी 100 ग्रॅम पनीर वापरते. यामधनं थोडंसं पनीर मी किसून घेणार आहे आणि बाकीच्यांचे चौकोनी तुकडे करणार आहे. अशा प्रकारे हे पनीर मी कापून आणि किसून घेतलेलं आहे. फ्राय पॅन तापलेला आहे. यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप टाकूया. मी इथे तूप टाकते. सगळीकडनं पसरून घेऊ म्हणजे पनीर तळण्याची गरज पडणार नाही आणि पनीरला चवही छान लागेल. अशा प्रकारे पनीर आपण थोडे परतवून घेऊया. पनीर फ्राय होत आहे तोपर्यंत आपण भाजीकडे बघूया. भाजीतले वटाणे हे शिजत आहेत आणि भाजीची ग्रेव्ही जरा दाटसर व्हायला लागलेली आहे. भाजी उकळत असताना यामध्ये मी किसलेलं थोडं पनीर टाकणार आहे. आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं. भाजी जास्त पातळ वाटत असेल तर हे पनीर थोडं वाढवायचं. ह्या भाजीला जवळजवळ 1.5 ग्लास पाणी लागलं आहे. पनीरही छान फ्राय झालं आहे. चारीकडनं तांबूस रंगाचं झालेलं आहे. आता हे पनीर आपण भाजीत टाकूया. पनीर टाकल्यानंतर ग्रेव्ही जरा घट्ट व्हायला लागते. यामध्ये अगदी थोडीशी साखर टाकायची आपल्याला. यामध्ये मी थोडीशी साखर टाकणार आहे. 3 ते 4 चमचे दूध घालणार आहे. दूध घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. 4 चमचे दूध टाकलं आहे आणि गॅस बंद केला आहे. व्यवस्थित ढवळून घेऊया. मला ग्रेव्ही पातळ पाहिजे असेल तर दुधाचं प्रमाण थोडं वाढवलं तरी चालणार आहे. त्यामध्ये मी घालते साय. किसलेलं पनीर घालूया. किसल्यानंतर मी थोडं उरवून ठेवलं होतं.
भाजीत थोडं टाकलं आणि थोडं उरवलं होतं ते आता मी वापरते. कोथिंबीर, मटर पनीर तयार आहे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूया पुढच्या व्हिडिओबरोबर.